त्याचे काय काय बदल घडतात. ओव्हल डेव्हलप इनटू सीड अँड ओव्हरी इनटू फ्रूट. ओव्हल डेव्हलप, ओव्हल आपण बघितलं होतं ना की अँथर्स हे स्टिग्माने आतमध्ये जातात ओव्हरीमध्ये आणि तिथे त्यांचं काय होतं युनिट होतं त्यांचं, म्हणजे एकत्र येतात ते आणि तिथं त्यांचं हे होतं ते ओव्हलमध्ये. ओव्हल सॅक पण असतं ना त्या ठिकाणी. ओव्हल डेव्हलप्स इनटू सीड, ओव्हल जे असतात ना ते कशामध्ये डेव्हलप होतात, सीडमध्ये. अँड ओव्हरी इनटू फ्रूट आफ्टर फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशनची प्रोसेस आपण बघितली, त्याच्यामध्ये जे ओव्हल्स डेव्हलप होतात ते सीडमध्ये कन्वर्ट होतात आणि ओव्हरी जी असते पूर्ण मोठी ती कशामध्ये डेव्हलप होते, फ्रूटमध्ये. म्हणजेच काय, ते फ्रूट मोठं असतं त्याच्यामध्ये जे असतात ना ओव्हल्स असतात ते, आणि त्या बिया असतात प्रत्येक फळामध्ये, त्या सीडमध्ये कन्वर्जन होतात. सीड्स फॉल अपॉन द ग्राउंड when fruit breaks up and they germinate in the soil under favorable condition. म्हणजे जे फ्रूट असतं ते पूर्ण तयार झालं बरोबर, तर त्यानंतर ते काय जमिनीवर पडतं आणि जमिनीवर फ्रूट ब्रेक झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे सीड्स असतात ते जमिनीवर पडतात. पावसाळ्यामध्ये मग त्याची लागवड होते, म्हणजे त्याला फेवरेबल कंडिशन मिळाली की त्यांची काय होते, नवीन नवीन लहान लहान रोपं तयार व्हायला सुरुवात होते. जायगोट डेव्हलप्स at the cost of food store in endosperm and seed, and thus a new plantlet is formed. A new plantlet म्हणजे एक लहान रोपटं सुरुवात होते. दिस इज कॉल्ड अ सीड जर्मिनेशन. याला काय म्हणतो आपण, सीड जर्मिनेशन. सीड जर्मिनेशन म्हणजे जायगोट डेव्हलप्स ॲट द कॉस्ट ऑफ फूड स्टोअर इन द एंडोस्पर्म. एंडोस्पर्ममध्ये जेवढं फूड असतं त्याचा यूज करून जायगोट तयार होतं बरोबर. आणि झायगोट तयार झाल्यानंतर अँड दस अ न्यू प्लॅन्टलेट सुरुवात होते. तोपर्यंत ते जमिनीतलं फूड न घेता काय घेतं, ते त्याचं फूड यूज करतं ते, आणि ती प्लॅन्टलेट तयार झालं की यालाच काय म्हणतो आपण, ह्याच प्रोसेसला सीड जर्मिनेशन म्हणतो. की सीड जर्मिनेट झाला म्हणजे त्याच्यापासून लहान रोपट्याची सुरुवात झालेली वाढायला, ग्रोथ व्हायला. पुढे आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन इन ह्युमन बिईंग. ह्युमन बिईंग, आता ॲनिमलचं बघतोय आपण, ॲनिमलमध्ये ह्युमन बिईंगचं दिलेलं आहे की सेक्शुअल रिप्रोडक्शन कशा पद्धतीने होतं. वी हॅव स्टडीड इन द चॅप्टर ऑफ हेरिडिटी अँड व्हेरिएशन दॅट मेन हॅव XY सेक्स क्रोमोझोम्स. मेलला आपण हेरिडिटी अँड व्हेरिएशन याच्यामध्ये आपण बघितलं होतं की मेन माणसांमध्ये XY सेक्स क्रोमोझोम्स असतात, दोन्ही वेगवेगळे, एक X आणि Y असतो, आणि वुमेन स्त्रियांमध्ये काय असतात, XX सेक्स क्रोमोझोम्स असतात. रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम विथ स्पेसिफिक ऑर्गन डेव्हलप इन द बॉडी ऑफ मेन अँड वुमेन ड्यू टू दीज सेक्स क्रोमोझोम्स ओनली. हे सेक्स क्रोमोझोम्स मुळेच त्यांच्या बॉडीमध्ये काय होतो, बदल घडतो. X क्रोमोझोम इज प्रेझेंट इन मेन अँड वुमेन व्हेअर ॲज Y क्रोमोझोम इज प्रेझेंट इन मेन ओनली. X क्रोमोझोम हा दोघांमध्ये असतो, मेलमध्ये पण फिमेलमध्ये पण मात्र Y क्रोमोझोम हा फक्त कोणामध्ये असतो, मेलमध्येच असतो. नाव वी शॅल स्टडी द स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ ह्युमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. ह्युमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा पूर्ण खाली दिलेलं आहे. ह्युमन मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, माणसांची जी रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे त्याची फिगर दिलेली आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे इथे. मेल, आता ती फिगरमध्ये बघ काय दिलेलं आहे वरती, युरिनरी ब्लॅडर, त्याच्यानंतर खाली दिलेले सेमिनल वेसिकल, त्याच्यानंतर इजॅक्युलेटरी डक्ट दिसतोय खाली, त्याच्यानंतर प्रोस्टेट ग्लँड, नंतर ती बाहेरची जी दिलेली आहे ती आहे वॉस डिफरन्स, नंतर कॉपर्स ग्लँड, युरिनोजेनायटल डक्ट, डक्ट म्हणजेच काय, एक नळी पूर्ण ती, इपिडिडायमिस, त्यानंतर स्क्रोटम, खाली आहे पेनिस आणि टेस्टीज. हे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे ऑर्गन्स आहेत. मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे जे ऑर्गन आहे ना त्याचे हे पार्ट्स आहेत. मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ऑफ ह्युमन कन्सिस्ट ऑफ टेस्ट, व्हेरियस डक्ट्स अँड ग्लँड्स. म्हणजे 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. ह्युमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये काय काय येतात तर टेस्टीज येतात, त्या टेस्टीज असतात.
नंतर व्हेरियस डक्ट्स म्हणजे त्या नळ्या ज्या आहेत ना त्या डक्ट्स आहेत सगळ्या, आणि ग्लँड, व्हेरियस ग्लँड्स म्हणजे तिथून हार्मोन सिक्रेट होतं, केमिकल सिक्रेट होतात. टेस्ट आर प्रेझेंट इन द स्क्रोटम. टेस्ट कशामध्ये प्रेझेंट असतात तर स्क्रोटम मध्ये. आउटसाइड द अब्डोमिनल कॅव्हिटी. आउटसाइड द अब्डोमिनल कॅव्हिटी आपलं अब्डोमिनल कॅव्हिटी असते ना त्याच्या बाहेरच्या बाजूला असतात. टेस्ट कंटेन न्यूमेरस सेमिनिफेरस ट्युब्युल्स. टेस्टमध्ये बरेचसे सेमिनिफेरस ट्युब्युल्स असतात. जर्मिनल इपिथेलियम प्रेझेंट इन द ट्युब्युल्स डिवाइड बाय मेयोसिस टू प्रोड्यूस स्पर्म. स्पर्म तयार होतात कशामध्ये? टेस्ट कंटेन्स न्यूमेरस सेमिनिफेरस ट्युब्युल्स. जर्मिनल epithelium present in the tubules divides by meiosis to produce sperm. स्पर्म तयार होण्यासाठी जर्मिनल इपिथेलियम कशामध्ये प्रेझेंट असतो? तो ट्युब्युल्स मध्ये असतो आणि तो डिवाइड होतो कशाने? मेयोसिस प्रोसेसने. दोज स्पर्म्स आर सेंट फॉरवर्ड थ्रू व्हेरियस ट्युब्युल्स. वेगवेगळे ट्युब्युल्स आहेत ना त्याच्याने स्पर्म काय होतं? पुढे ढकलले जातात. सिक्वेन्स ऑफ दोज ट्युब्युल्स. Sequence of those tubules is as rate testes was efference, epididymis was difference, ejaculatory duct and urinogenital duct. As the sperms are pushed forward from one duct to next, they become mature and able to fertilize the ovum. As the sperm pushes forward from one duct to next, एका डक्ट पासून दुसऱ्या डक्ट कडे ते पुढे सरकले जातात. दे बिकम मॅच्युअर आणि ते त्याच्यानंतर काय होतात? मॅच्युअर होतात आणि ते ओव्हमला काय करतात? ते फर्टिलाइज करू शकतात. सेमिनल वेसिकल्स सिक्रेट देअर सिक्रेशन इन इजॅक्युलेटरी डक्ट, whereas prostate glands and Cowper's glands secrete their secretion in urinogenital duct. सेमिनल वेसिकल सिक्रेट देअर. सेमिनल वेसिकल जे आहेत फिगरमध्ये दाखवलेली, सिक्रेट देअर सिक्रेशन इन कशामध्ये जातं? ते इजॅक्युलेटरी डक्ट, बरोबर. त्याच्यानंतर प्रोस्टेट ग्लँड्स अँड काउपर्स ग्लँड्स सिक्रेट देअर सिक्रेशन इन युरिनोजेनायटल डक्ट. फिल इन द ब्लँक्स मध्ये विचारले जातील, लक्षात ठेवायचे, अंडरलाईन करून घ्यायची त्याला. सीमेन इज फॉर्म ऑफ स्पर्म अँड सिक्रेशन ऑफ ऑल दीज ग्लँड्स. Semen is ejaculated out through penis. All the organs of male reproductive system are paired except urinogenital duct, penis and scrotum. बाकी सगळे पेअर मध्ये असतात, फक्त कोण नसतं पेअर मध्ये? युरिनोजेनायटल डक्ट नसतो, पेनिस आणि स्क्रोटम हे एकटे एकटेच असतात. बाकीचे सगळे पेअर मध्ये असतात, जोडी असतात सगळ्यांची. सरप्राइजिंग फॅक्ट. लेंथ ऑफ इच epididymis is about 6 meters. Length of a sperm is about 60 micrometers. म्हणजे मीटर्सच्या पण खाली. मिलीमीटर्सच्या पण खाली, मीटरच्या खाली सेंटीमीटर, सेंटीमीटरच्या खाली मिलीमीटर, मिलीमीटरच्या खाली नॅनोमीटर, नॅनोमीटरच्या खाली मॅक्रोमीटर. Such a small sperm has to cross the distance of approximately 6.5 meter while passing out of male reproductive system. 6.5 meter while passing out of male reproductive system. Sperm needs large amount of energy. For this purpose, fructose is present in the semen. स्पर्मला काय लागते? खूप जास्त प्रमाणात एनर्जीची गरज असते. त्याच्यासाठी फ्रुक्टोज हा शुगरचाच पार्ट आहे, शुगरचाच भाग आहे तो, आणि इज प्रेझेंट इन द सिमेन. त्याच्यासाठी ती एनर्जी गरज असते ना ती फ्रुक्टोज पासून घेतली जाते. ह्युमन फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, स्त्रियांमधली रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, त्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे? ओव्हिडक्ट, त्याच्यानंतर ओव्हरी आणि युटेरस आणि वजायना, हे सगळे त्याचे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ऑर्गन्स आहेत, त्याच्यातले हे पार्ट्स आहेत. ऑल ऑर्गन्स ऑफ फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आर abdominal cavity. ही मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जी आहे ती आउट ऑफ द अब्डोमिनल कॅव्हिटी आहे आणि फिमेल आहे ना इनसाइड द अब्डोमिनल कॅव्हिटी आहे. अब्डोमिनल कॅव्हिटी मध्ये असते ती.
इट इन्क्लूड्स अ पेअर ऑफ ओव्हरीज. ओव्हरीजची पेअर असते दिलेली बघ दोन्ही बाजूला, इकडे पण ओव्हरीज आहेत इकडे पण ओव्हरीज आहेत. पेअर ऑफ ओव्हरीज, अ पेअर ऑफ ओव्हिडक्ट, या बाजूला पण ओव्हिडक्ट आणि या बाजूला पण ओव्हिडक्ट आहे, पेअर आहे तिथे. सिंगल युटेरस, युटेरस हा सिंगल एकटाच असतो. अँड अ वजायना, अ वजायना सुद्धा काय असतो, एकच सिंगल असतो. बिसाइड्स अ पेअर ऑफ बल्बो युरेथ्रल ग्लँड इज ऑल्सो प्रेझेंट. बल्बो युरेथ्रल ग्लँड हे पण त्याच्यामध्ये प्रेझेंट असतो. जनरली एव्हरी माउथ अँड ओहम इज रिलीज इन ॲब्डोमिनल कॅव्हिटी अल्टरनेटिव्हली फ्रॉम इच ओव्हरी. फ्री एंड ऑफ ओव्हिडक्ट इज फनेल लाईक. फ्री एंड ऑफ ओव्हिडक्ट, ओव्हिडक्टचा जो एंड आहे तो एंड कशा पद्धतीचा आहे तर फनेल, फनेलचं स्ट्रक्चर आहे ना त्या पद्धतीने. अँड ओपनिंग इज प्रेझेंट ॲट द सेंटर ऑफ इट, त्याची जी ओपनिंग आहे ती तर कुठे असते मग, सेंटर. ओसाइट एंटर्स द ओव्हिडक्ट, ओसाइट एंटर्स द ओव्हिडक्ट थ्रू दॅट ओपनिंग. सिलिया आर प्रेझेंट ऑन इन्नर सरफेस ऑफ ओव्हिडक्ट. सिलिया हा कुठे, ओव्हिडक्टच्या इन्नर साईडला. दिस सिलिया पुश द ओसाइट टुवर्ड्स युटेरस. हे सिलिया, सिलिया काय काम करतं तर पुश द ओसाइट टुवर्ड्स द युटेरस, युटेरसकडे ढकलण्याचं काम सिलिया करतं. गॅमेट फॉर्मेशन, मेल स्पर्म्स बघितले आपण, ते तयार होतात आणि इकडे ओव्हिडक्ट, ओसाइट युटेरसमध्ये येतात आणि आता त्यांचं काय करणार तो आपण, गॅमेट फॉर्मेशन. बोथ गॅमेट्स स्पर्म अँड ओवम, स्पर्म हे कोणाचं असतं, मेलचं आहे आणि ओम हे कोणाचं आहे तर फिमेलचं. आर फाउंड बाय मिओसिस, हे दोन्ही गॅमेट्स जे असतात ते मिओसिसनेच तयार होतात. स्पर्म्स आर प्रोड्यूस इन टेस्टिस ऑफ मेन फ्रॉम बिगिनिंग ऑफ मॅच्युरेशन, प्युबर्टी टिल डेथ. टिल डेथ म्हणजेच काय, म्हणजेच 18 वर्ष 19-20 वर्ष होतं तेव्हापासून स्पर्म जे तयार व्हायला सुरुवात होतात तर टिल डेथ, मरेपर्यंत ते स्पर्म तयार होत असतात. हाऊ एव्हर इन केस ऑफ वुमेन ॲट द टाइम ऑफ बर्थ देअर आर 2 to 4 million इमॅच्युअर oocytes इन द ओव्हरी ऑफ फिमेल फेटस. फिमेल फेटसमध्ये 2 to 4 million इमॅच्युअर oocytes प्रेझेंट असतात. केव्हा, जन्माला, फिमेल जन्माच्या वेळेसच. An oocyte matures and is released from ovary every month from the beginning of maturity. त्यांचं वय 16, 17, 18 वयाला जेव्हा त्यांचं पूर्ण शरीर तयार झालेलं असतं त्यावेळेसच काय होतं तर प्रत्येक महिन्याला oocytes मॅच्युअर होतात आणि ते दर महिन्याला ठराविक अशा म्हणजेच दर महिन्याला ते काय होतात, रिलीज होतात. अप टू द एज ऑफ मेनोपॉज अप्रॉक्सिमेटली 45. मेनोपॉज म्हणजेच काय की ज्या वेळेस oocytes आणि फिमेल रिप्रोडक्शन सिस्टीम काय होऊन जाते, स्टॉप होऊन जाते ना, तर त्याला आपण काय म्हणतो, मेनोपॉज पोझिशन म्हणतो त्यांची. ते 45 वर्षाच्या कमी जास्त. मेनोपॉज इज द स्टॉपेज ऑफ फंक्शनिंग ऑफ फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. मेनोपॉज म्हणजे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम 45 वय असताना त्यावेळेस काय होऊन जातं, स्टॉप होऊन जातं. ॲट द एज ऑफ अबाउट 45 to 50 years secretion of hormones controlling the functions of female reproductive system either stops or becomes irregular. This causes the menopause. याच्यामुळे काय होतं तर मेनोपॉज ही पोझिशन येते फिमेलमध्ये. फर्टिलायझेशन, फॉर्मेशन ऑफ जायगोट बाय युनियन ऑफ स्पर्म अँड ओम इज कॉल्ड ॲज फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन म्हणजे काय, जायगोट फॉर्मेशन होतं यालाच आपण फर्टिलायझेशन म्हणतो. फर्टिलायझेशन इज इंटरनल इन ह्युमन्स. Semen is ejaculated in vagina during copulation. सिमेन म्हणजे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम पासून स्पर्म जे तयार होतात आणि ते जो ग्रुप असतो त्याला आपण सिमेन म्हणतो. तो इजॅक्युलेटेड इन वजायना, वजायनामध्ये तो इजॅक्युलेटेड होतो म्हणजेच तिथे सोडला जातो. स्पर्म इन द नंबर्स ऑफ फ्यू मिलियन्स स्टार्ट देअर जर्नी बाय द रूट ऑफ वजायना. त्यांचं जो
रूट असतो ना तो वजायना थ्रू जात असतो, वजायना नंतर युटेरस नंतर ओव्हिडक्ट पर्यंत पोहोचतात. वन ऑफ दोज फ्यू मिलियन स्पर्म्स, एवढ्या फ्यू मिलियन स्पर्म्स पैकी फक्त एकच, द ओनली ओम प्रेझेंट इन द ओव्हिडक्ट, फक्त एकच स्पर्म जो असतो तो काय होतो तर तिथे फर्टिलाइज करतो, ओनली ओम प्रेझेंट इन द ओव्हिडक्ट मध्ये. फ्रॉम द एज ऑफ पॉवर्टी ऑफ द मेनोपॉज, म्हणजेच फ्रॉम 10 to 17 years ऑफ एज अप टू 45 to 50 years, and ovum is released every month from the ovary. Out of 2 to 4 million ova, approximately only 400 oocytes are released up to the age of menopause. Remaining oocytes undergo degeneration. जे उरलेले आहेत ना ते सगळे काय होतात तर मग डिजनरेशन पोझिशनला येतात. फर्टिलायझेशन, स्पर्म आणि oocyte सेंटरला जे आहे ते oocytes आहेत आणि आजूबाजूला जेवढे आहेत ना ते काय आहेत तर स्पर्म्स आहेत. ओके, मायक्रोस्पर्म्स असतात ते खूप. oocytes रिलीज फ्रॉम ओव्हरीज ड्युरिंग लास्ट फ्यू मंथ्स नियरिंग द एज ऑफ मेनोपॉज आर 40 to 50 years old. Their ability of division has been diminished till now. Due to this, they cannot complete meiotic division properly. If such oocytes are fertilized, the newborns produced from them may be with some abnormalities like Down's syndrome. Down syndrome आहे हा. डू यू नो, फिगर दाखवलेली स्पर्म आणि oocytes. स्पर्म म्हणजे मेलमध्ये, oocytes म्हणजेच फिमेलमध्ये. स्पर्म 22 + X और 22 + Y आणि oocytes मध्ये 22 + X असतात. गर्ल्स म्हणजे मुलगीचा जन्म होतो ना 44 + XX जर झाले तर मुलीचा जन्म होतो आणि 44 + XY जर झाले तर मुलाचा जन्म होतो. आणि सर त्यांच्यात काय राहतं? थर्ड कास्टमध्ये त्यांचे हार्मोन्स, त्यांचे काय म्हणतात जीन्स जे असतात ना, जे जीन्स असतात ना त्याच्यामध्येच प्रॉब्लेम आलेला असतो. आपण बघतो ना जीन्समध्ये म्युटेशनमध्ये काय होतं, त्यांची जी कोडिंग असते ना ती जागा चेंज होते त्यांचे आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये काय सिंड्रोम तयार होतो म्युटेशनमुळे. तो एक प्रकारचा बॉडीमध्ये झालेला बदल असतो तो. द क्रोमोझोम नंबर इन germ cells producing the gametes are diploid 2n. It includes 22 pairs of autosomes and 1 pair of sex chromosomes, म्हणजे 44 + XX or 44 + XY. These germ cells divides by meiosis. हे जे सेल्स असतात ते कशाने डिवाइड होतात तर मेओसिसने. ड्यू टू दिस गॅमेट्स कंटेन ओनली हॅप्लॉइड एन नंबर ऑफ क्रोमोझोम्स 22 + X और 22 + Y. अशा पद्धतीने हॅप्लॉइड गॅमेट्स तयार होतात, हॅप्लॉइड क्रोमोझोम्स तयार होतात. 2 types of sperms are produced 22 + X or 22 + Y, whereas oocytes are produced only one type 22 + X. oocyte म्हणजे लेडीजमध्ये 22 + X असतो आणि यांच्यामध्ये मेलमध्ये 22 + X आणि 22 + Y अशा 2 टाइप्स असतात. बोथ स्पर्म अँड oocytes आर प्रोड्यूस्ड बाय मेओसिस. दोन्ही कशाने तयार होतात तर मेओसिस या प्रोसेसने. इन केस ऑफ स्पर्म, प्रोसेस ऑफ meiotic division is completed before the sperm leave male reproductive tract. However, in case of oocyte, process of meiotic division completes after ovulation during fertilization in oviduct. Development and birth. The zygote formed after fertilization in the oviduct undergoes repeated mitotic division and embryo is formed. झायगोट फॉर्मेशन झाल्यानंतर जी पुढची प्रोसेस होते तर एम्ब्रिओ फॉर्म तयार होतो, एम्ब्रिओ होतो सगळ्यात पहिले. मीनवाईल इट इज पुश टुवर्ड्स युटेरस. त्याच्यानंतर ते कशामध्ये लोटलं जातं युटेरसमध्ये. वन्स इट रिचेस द युटेरस इट इज इम्प्लांटेड अँड फर्दर डेव्हलपमेंट ऑकर्स आफ्टर इम्प्लांटेशन. नंतर त्या झायगोट जी डेव्हलप झालेलं आहे ना, नंतर झायगोट डेव्हलपमेंट होऊन एम्ब्रिओ जो तयार झालेला आहे त्याचे काय होते डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होते. अँड ऑर्गन कॉल्ड ॲज प्लॅसेंटा इज फॉर्म्ड फॉर
सप्लाय ऑफ फूड, त्या झायगोटला फूड सप्लाय देण्यासाठी कशाचे फॉर्मेशन होतं तर प्लॅसेंटा, प्लॅसेंटाचं फॉर्मेशन होतं. मटेरियल ड्युरिंग द ग्रोथ ऑफ इन युटेरस, एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट इज कम्प्लिटेड अप्रॉक्सिमेटली विदिन 9 months. ह्युमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये बाळाची पूर्ण वाढ ही 9 महिन्यात होते. आफ्टर द फर्टिलायझेशन झाल्यानंतर 9 महिने बाळाच्या जन्माला लागतात. तिथे दिलेले आहेत 4th वीक्स, पहिले 4 आठवडे असं असतं, नंतर 8, नंतर 12, 16, 20, 24, 28, 32 आणि 36 आठवडे झाले तर काय होतं, पूर्ण बाळाची वाढ होते.